तर कवितेचं नाव आहे देवीच्या मूर्तीची विटंबना. तर कविता अशी आहे की एका अवस्थेच्या रात्री कोण्या एका मंदिरात एका मंदिरात कोणी संधीला विजवली ज्योत. बघता बघता एक खबर उडाली, म्हणे देवीच्या मूर्तीची त्यांनी विटंबना केली. बर दागिने चोरले वर दुखविला भाव, बर दागिने चोरले वर दुखविला भाव, देवीच्या माथ्यावर दिले पहारीचे घाव. गाव चिरडीला गेला देव कुणी बाटविला, साऱ्या जनतेचा राग तवा शिगेला पोचला. ज्यांनी केला हा धर्म त्यांची सोलण्याला खाल, खणानल्या तलवारी हाती घेऊन मशाल. एक हाहाकार झाला तवा चोरांच्या गावात, जिथं सापडला दोषी तिथं केला रक्तपात. गाव परतून आला झाला देवीचा गोंधळ, माफी मागून आईची केला भक्तीचा जागर. रात काळो खसरली सारे आनंदानं न्हाले, एका रातीत मावळे धर्म वाचवून आले. त्याच गावातली एक लेक शिकली बक्कळ, तिच्या शिकण्यानं गावा आलं प्रतिष्ठेचं बळ. शिकून या लेक झाली माणसांचा देव, आता गावामध्ये कोणा नाही बिमारीचं भेव. तिच्या दवा दारूचा होता सगळ्यांना आधार, तिच्या मंदिरात बरे झाले कित्येक आजार. एका अवसाच्या राती देवीच्या त्या मंदिरात कोणी संधीला बघून तिथं विजवली ज्योत. बघता बघता एक खबर उडाली, देवीच्या त्या मूर्तीची कोणी विटंबना केली. माणसांच्या त्या देवीला लागला सैतानांचा शाप, त्यांच्या क्रूरतेने लागे न्याय देवतेला धाप. नाही कशाची विलास त्यांना कोणाची भीती, त्यांनी वाटवलेली देवी कुठं दगडाची होती. जी त्या जागत्या जीवाची त्यांनी खंडावळी केली, पन्ना निघाली तलवार नाही मशाल पेटली. एवढं होऊन बिरक्ताचा नाही टिपूसा सांडला, दोषी सापडला तरी त्याला जामीन भेटला. आज द्रौपदीची साडी अख्ख्या गावाला भांडली, आज द्रौपदीची साडी अख्ख्या गावाला भांडली. चक्रधारीच्या हातात कोणी लाचारी बांधली. 4 बातम्या निघाल्या 4 मोर्चे निघाले, काही स्टोरीज स्टेटस संपादकीय लिहून झाले. न्याय भेटता भेटता अख्खे आयुष्य सरले, कारण धर्म वाचवणारे हात मेणबत्तीनं धरले. धर्म वाचवणारे हात मेणबत्तीनं धरले.